महाराष्ट्र में नागपुर शहर के निकट विस्फोटक बनाने वाले चामुंडी एक्सप्लोसिव में गुरुवार को अपराह्न हुए विस्फोट में कम से कम 10 श्रमिक घायल हो गए हैं, जहां मौके का मुआयना करते हुए विरोधी पक्ष नेता विजय वडेट्टीवार ने घटनास्थल का दौरा किया, जहां पूर्व मंत्री सुनील केदार और सांसद श्याम कुमार बर्वे समेत कांग्रेस कार्यकर्ता मौजूद थे। ये घटना यहाँ से लगभग 25 किलोमीटर दूर हैना पुलिस थाना क्षेत्र के अंतर्गत धवना गांव में चामुंडी एक्सप्लोसिव प्राइवेट लिमिटेड में विस्फोट अपराह्न लगभग 1 बजे उस समय हुआ जब श्रमिक विस्फोटक सामग्री पैक कर रहे थे, जिसके चलते घटनास्थल पर नेताओं के दौरे जारी है। उसी बीच आज दोपहर मौके का मुआयना करते हुए विरोधी पक्ष नेता विजय वडेट्टीवार ने घटनास्थल का दौरा किया, जहाँ पूर्व मंत्री सुनील केदार और सांसद श्याम कुमार बर्वे समेत कांग्रेस कार्यकर्ता मौजूद थे, जहाँ विपक्ष नेता विजय वडेट्टीवार ने पुलिस से इस घटना के विषय में जानकारी ली और घटना के विषय में शोक व्यक्त किया। जीव जाणार हे होता है आणि यासाठीच म्हटलं मी की हे सगळे वसुली मध्ये हे सगळे गुंतून आहे आणि त्यामुळे ज्या सेफ्टी मेजर्स आहेत, ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करायला पाहिजेत, ते स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट करायला पाहिजेत, ते होत नाही आहे हे दिसतंय आता। याला हे सर्व जबाबदार आहेत, त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे आणि हे किमान 35 लाख रुपये आणि त्यांना पेन्शन 20,000 रुपये मिळायची ही सुद्धा मागणी लोकांनी केली आहे, त्यांच्या नातेवाईकांनी आणि आमच्या सुनीताताई असतील, आमच्या जिल्हा परिषद सदस्य असतील, भारतीताई आपल्या पवारताई या सगळ्यांची, भारतीताई पाटील यांनी सुद्धा ती मागणी केली, सुनीताताई गावंडींची त्यांच्या नातेवाईकांची जी मागणी आहे ती कालपासून या ठिकाणी या लोकांनी केलेली आहे। आमच्याबरोबर खासदार साहेब सुद्धा बर्वेजी येऊन गेलेत, सुनीलजी केदार येऊन गेलेत, या सगळ्यांनी उद्या मी सोमवारला कलेक्टरकडे जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक लावणार आहे संबंधित विभागांची आणि त्या बैठकीमध्ये याचा ह्या जाब विचारू आणि काय कारवाई केली याचा अहवाल हे तर करणारच आहोत आणि अधिवेशनामध्येही मागणी करणार आहोत की या सगळ्या या भागामध्ये 25-30 उद्योग जे आहेत त्यांचं एकदा ऑडिट केलं पाहिजेत, नाहीतर या घटनांची पुनरावृत्ती होत राहील। कॅमेरा पर्सन राजकुमार बोहट के साथ मनीष टेंबरी की रिपोर्ट।